कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात महत्त्वाची बातमी। शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला सर्वात जास्त बाजारभाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। पण त्याआधी जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राइब करा आणि सोबतची बेल आयकॉन देखील दाबून ठेवा। सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर। आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयामध्ये पूर्ण कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत। ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवरती मिस कॉल द्या। कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील। चला तर बघूया आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव। सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे उमरेड। आवक 179 क्विंटलची। किमान दर 7400 रुपये, कमाल दर 7740 रुपये तर सर्वसाधारण दर 7600 रुपये। पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा। आवक 200 क्विंटलची। किमान दर 6900 रुपये, कमाल दर 7800 रुपये तर सर्वसाधारण दर 7500 रुपये। पुढची बाजार समिती आहे वडवणी। आवक 31 क्विंटलची। किमान दर 7700 रुपये, कमाल दर आणि सर्वसाधारण दर 7750 रुपये। पुढची बाजार समिती आहे किनवट। आवक 42 क्विंटलची। किमान दर 7100 रुपये, कमाल दर 7600 रुपये तर सर्वसाधारण दर 7400 रुपये। तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव। जे बाजारभाव आता मार्केटमध्ये चालू आहे यापेक्षा बाजारभाव आणखीन वाढतील हे सांगता येत नाही। तर शेतकरी मित्रांनो, आपण आपला निर्णय स्वतः घ्यावा आणि कापूस अजून ठेवायचा की विकायचा हे आपण ठरवावे। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा। धन्यवाद।